नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट पनीर भुर्जी बनवून दाखवते. त्यासाठी बघा हे 250 ग्रॅम पनीर घेतलं होतं आणि ह्याचे एकदम बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकूया आणि कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेले त्यामध्ये अर्धा चमचा छोटं जिरं चांगलं तडतडून देऊया. त्यामध्ये कढीपत्ता, 2 कांदे बघा बारीक आकाराचे एकदम बारीक कापून घेतलेले आहेत. मोठ्या आकाराचा असला तर 1 टाकला तरी चालेल. आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर आणि थोडीशी हळद टाकायची. आता हे मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा लसूण आलं बघा कुटून घेतलेलं आहे. 1 गड्डी लसूण आहे आणि 1 इंच आलं आहे कुटून घेतलं आहे. ह्याला परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर एकदम बारीक कापून घ्यायचं. पेस्ट करू नका, जरा चवीला फरक पडतो. असं एकदम बारीक कापायचं. चवीनुसार मीठ टाकूया आणि परतून घेऊया. थोडं मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा 1.5 चमचा जिरे धने पावडर आणि नुसती मिरची पावडर आहे बघा 1 चमचा. तुम्ही तिखटाप्रमाणे टाका. ह्याची पण व्हिडिओ टाकलेली आहे मिरची पावडरची. आणि 1 चमचा गरम मसाला पावडर, ह्याची पण व्हिडिओ टाकलेली आहे मी. आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण आणि थोडंसं पाणी टाकायचं. एकदम थोडंसं पाणी टाकलं तर मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलंय आणि गॅस एकदम बारीक केला. आता मिनिटभर आपण झाकण ठेवूया. बारीक गॅसवर बघा मिनिटभर झाकून ठेवलं होतं. बघा आपला मसाला किती मस्त असा झालेला आहे. हलवून घेऊया. तेवढ्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे हा सगळा मसाला शिजून निघतो चांगला. आता ह्याच्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया. चुरा करून टाकलं तरी चालते ना, असं एकदम बारीक तुकडे केले तरी बघा चालेल. आता हे मिक्स करूया. मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियम आहे. आता ह्याच्यावर अजून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि 1-2 मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकून ठेवायचं आहे. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं 2 मिनिटासाठी. काय मस्त अशी झालेली आपली पनीर भुर्जी, 1 नंबर होती. तुम्ही काय करा, तुम्हाला जर पाहिजे असलं तर हातानं कालवा असं पनीर, किंवा असं मग उलटण्याला पण असं फोडून घेतलं तरी पण चालते. पण 1 नंबर अशी भाजी होती. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.